Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss one example of letter writing. How to write formal letter and informal letter in a simple way. What type of question will be asked in the examination on this topic? तर विद्यार्थी मित्रांनो, एक्झाममध्ये लेटर रायटिंगवरती कंपल्सरी 5 मार्क्ससाठी क्वेश्चन असतो आणि त्यामध्ये क्वेश्चन नंबर 5B मध्ये राईट एनी वन लेटर A1 और A2 म्हणजे फॉर्मल किंवा इनफॉर्मल लेटरपैकी एक लेटर तुम्हाला लिहायचं असतं आणि लेटर रायटिंग ही सिम्पल वे, इझी वे मध्ये कशा प्रकारे लिहिलं जातं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ऑलरेडी वी हॅव डन वन व्हिडिओ ऑन दिस टॉपिक. लेटर रायटिंगच्या रिलेटेड एक व्हिडिओ बनवलेली आहे सविस्तरपणे, त्याचे रूल्स वगैरे डिटेल्स, पण आज आपण फक्त जस्ट एक्झाम्पल बघणार आहोत. बट बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ ॲज युजल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. ऑल राईट, चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लेट्स सी सेक्शन 5 रायटिंग स्किल. हे 20 मार्क्ससाठी रायटिंग स्किल आहे आणि त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 5A लेटर रायटिंगसाठी आहे. ओके, A1 और A2 डू एनी वन ऑफ दी फॉलोइंग ॲक्टिव्हिटीज. म्हणजे A1 किंवा A2 यापैकी एक लेटर चूज करून तुम्ही लिहायचं आहे. इथे दिले बघा, A1 आहे इनफॉर्मल लेटर अँड A2 आहे फॉर्मल लेटर. इनफॉर्मल लेटर याबद्दल तर तुम्हाला माहिती आहे, द लेटर विच वी कॅन राईट टू अवर फ्रेंड, पेरेंट्स, रिलेटिव्स, म्हणजे यांना लिहिलं जाणारं पत्र. आणि फॉर्मल लेटर एक ऑफिशियल लेटर असतं. दोन्हीचं आपण आन्सर इथे आपण बघणार आहोत. क्वेश्चन बघूया. इमॅजिन यू आर श्रावण और श्रावणी माने. ॲट मीन्स युअर नेम इज मेन्शन हिअर. तुमच्या नावाचा इथे उल्लेख केलेला आहे. फ्रॉम हाऊस नंबर 251/12 माधवनगर, सांगली अँड पिनकोड इज गिवन. ॲट मीन्स हा जो तुमचा ॲड्रेस दिलेला आहे, म्हणजे तुम्ही स्वतःच्या मनाने काही लिहायचं नाही. युअर ॲड्रेस इज ऑलरेडी गिवन हिअर. ओके, नाव रीड द फॉलोइंग ॲडव्हर्टाइजमेंट अबाउट करिअर गायडन्स. करिअर गायडन्सच्या रिलेटेड एक इथे ॲडव्हर्टाइजमेंट, एक जाहिरात दिलेली, ती काळजीपूर्वक वाचा. अँड अटेम्प्ट एनी वन. अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करा कोणतंही लेटर, एक लेटर सोडवण्याचं. एनी वन ऑफ द फॉलोइंग लेटर्स. ओके, सर्वात प्रथम वी शॅल सी द अबाउट द ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल आपण बघूया. व्हॉट आफ्टर 10th म्हणजे 10वी नंतर काय, याच्या रिलेटेड ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. इफ यू आर इन 10th स्टँडर्ड अँड वरीड अबाउट द सेम क्वेश्चन मेन्शन अबाउट देन वी कॅन हेल्प यू. जर तुम्ही 10वीमध्ये असाल आणि वरील प्रश्न म्हणजे व्हॉट आफ्टर 10th 10वी नंतर काय याबद्दल तुम्ही चिंतेमध्ये असेल तर त्यांच्यासाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे असं इथे म्हटलेलं आहे. क्रिएटिव्ह करिअर गायडन्स सेमिनार आहे. म्हणजे क्रिएटिव्ह करिअर गायडन्स हे टायटल दिलेलं आहे आणि त्यांचं एक सेमिनार किंवा शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. फीचर्स, आता ह्या शिबिराचं किंवा गायडन्स, करिअर गायडन्सचं वैशिष्ट्य काय आहे. फीचर, एक्सपर्ट्स गायडन्स म्हणजे इथे तुम्हाला जे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत या करिअर गायडन्समध्ये एक्सपर्ट्स, तज्ज्ञ वक्ते असणार आहेत. लिमिटेड सीट्स, तिथे सीट्स लिमिटेड आहेत. अफोर्डेबल फीज आहे पण तुम्हाला परवडण्याजोगी आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. व्हेरियस करिअर अपॉर्च्युनिटीज म्हणजे करिअरच्या किती वेगवेगळ्या प्रकारे 10th नंतर अपॉर्च्युनिटी किंवा सुविधा असतात त्याचा उल्लेख तुम्हाला नॉलेज मिळेल. लाईफ स्किल्स म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या रिलेटेड कोणकोणते कौशल्य आपण डेव्हलप करू शकतो याचं स्किल भेटेल. व्हेन्यू म्हणजे प्लेस, म्हणजे हे शिबिर कुठे आहे, त्याचे असेंब्ली हॉल, ॲड्रेस इज गिवन. क्रिएटिव्ह करिअर गायडन्स सांगली अँड पिनकोड इज गिवन. ओके, कॉन्टॅक्ट नंबर इज गिवन हिअर. तुमचा त्यांचा जीमेल दिलेला आहे. ओके, दिस इज ॲन ॲडव्हर्टाइजमेंट. ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. आता याच्यावरती हे पॉईंट्स आहेत. एक ॲडव्हर्टाईजच्या इन फॉर्म ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटच्या रूपामध्ये हे पॉईंट दिलेले आहेत. आणि आता आपण इनफॉर्मल लेटर कशा प्रकारे बघूया. राईट अ लेटर टू युअर फ्रेंड. तुम्ही तुमच्या मित्राला पत्र लिहा. तुम्ही ही जाहिरात वाचलेली आहे. हू इज इन 10th स्टँडर्ड, जो की तुमचा मित्र 10वीमध्ये आहे. आस्किंग हिम, त्याला सांगायचं आहे टू जॉईन द सेमिनार अँड टेल हिम और हर द फीचर्स ऑफ द सेमिनार. त्याला हे सेमिनार जॉईन होण्यासाठी त्याला सांगायचं आहे आणि ह्या सेमिनारचं वैशिष्ट्य काय जे तुम्ही वाचलेलं आहे त्याबद्दल त्याला कळवायचं आहे. ओके, यू मे ॲड युअर ओन पॉईंट्स. सो आता आपण या इन्फॉर्मल लेटरचं ॲन्सर बघूया. हे प्रॉपरली अंडरस्टँड करून घेतल्यानंतर बघा, लेटर रायटिंग यू हॅव टू राईट विदिन 10 to 15 मिनिट्सच्या आतमध्येच पत्र लिहायचं. टाईम लिमिट यासाठी एवढा आहे. आपण याचा ॲन्सर बघूया. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू राईट. बघा, हे सर्व एका
रेषेमध्ये यायला पाहिजे, एका लाईनमध्ये. ब्लॉक लेटर लिहिण्याची पद्धत म्हटलं होतं. फर्स्ट ऑफ ऑल जे नेम दिलेलं आहे ते श्रावण माने किंवा श्रावणी माने, देन फुल स्टॉप. ओके. आणि जे 1251 जो ॲड्रेस दिलेला आहे तो आपण लिहितो इथे माधवनगर, कॉमा सांगली, आणि ते ॲड्रेस कंप्लीट झाला त्या ठिकाणी फुल स्टॉप. देन डेट इथे मेन्शन केला तुम्ही डेट, मग त्याच्या तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. 15 डिसेंबर आपण टाकले, 15 डिसेंबर 2000 या पद्धतीने तुम्ही डेट लिहू शकता. एक पॅरेग्राफ पडलेला आहे, म्हणजे आपण एक लाईन ब्लँक सोडलेली आहे. आता आपण मित्राला पत्र लिहितो आहे, त्याला आपण कळवतो आहे टू जॉईन फॉर दिस सेमिनार. डिअर फ्रेंड राज और डिअर राज किंवा डिअर फ्रेंड या प्रकारे तुम्ही म्हणू शकता. कॉमा हाऊ आर यू, ला बिगिनिंग बघा सिम्पल वेने केलेले आहे. हाऊ आर यू, व्हॉट अबाउट युअर स्टडी, बिकॉज युअर फ्रेंड इज स्टडिंग इन 10th स्टँडर्ड. ओके. आय होप यू विल बी फिट अँड फाईन. राईट, मी अपेक्षा करतो तो फिट अँड फाईन असेल. राज, आय नो दिस इयर यू आर गोइंग टू ॲपियर SSC बोर्ड एक्झाम. मला माहिती आहे यावर्षी तू 10वीची एक्झाम देणार आहेस. बेसिकली यू आर अ क्लेवर स्टुडंट. आय एम शुअर यू विल गेट गुड मार्क्स इन दिस बोर्ड एक्झाम. सिम्पल आहे, मला खात्री आहे की तुला नक्कीच या बोर्ड एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळतील. बट व्हॉट अबाउट आफ्टर 10th, परंतु 10वी नंतर काय. यू मे बी वरीड अबाउट इट, कदाचित तू पण याविषयी वरीड असेल, काळजीमध्ये असेल. डोंट वरी अबाउट इट, काही काळजी करू नकोस. आय हॅव सीन अन ॲडव्हर्टाइजमेंट रिगार्डिंग करिअर गायडन्स. करिअर गायडन्सच्या रिलेटेड, रिगार्डिंग म्हणजे संबंधित, मी एक ॲडव्हर्टाइजमेंट बघितलेली आहे. इट इज क्रिएटिव्ह करिअर गायडन्स सेमिनार ॲट असेंब्ली हॉल, क्रिएटिव्ह करिअर गायडन्स सांगली. म्हणजे हे कुठे आहे त्याचा तर उल्लेख केलेला आहे. ओके. फीचर्स ऑफ दिस सेमिनार आर एक्सपर्ट्स इन व्हेरियस फील्ड्स विल गिव्ह गायडन्स. वेगवेगळ्या फील्डमधील एक्सपर्ट्स आपल्याला गायडन्स देतील. सीट्स आर लिमिटेड, सो यू शूड बुक युअर सीट ॲज अर्ली ॲज पॉसिबल. ओके. अफोर्डेबल फीज अँड हाऊ व्हेरियस करिअर अपॉर्च्युनिटीज आर अवेलेबल विल गेट नॉलेज. फीज अफोर्डेबल आहे आणि यू विल गेट द नॉलेज अबाउट व्हेरियस करिअर. ओके. You will be get guidance on how to develop life skills or personality development. So I think you should join this seminar. So त्याला आपण या सिम्पल वेमध्ये फॉर जॉईनिंग दिस सेमिनार वी आर आस्किंग हिम, त्याला आपण सांगत आहे. ओके. गिव्ह माय बेस्ट रिगार्ड्स टू एल्डर्स. राईट मी सून. आय एम वेटिंग फॉर युअर लेटर. युअर्स लविंगली, कॉमा श्रवण माने. जे आपण ॲड्रेसमध्ये नाव लिहिलेलं आहे स्टार्टिंगला, तेच एंडिंगला मेन्शन करायचं आहे. So in this way, in an easy way, in a simple way, we can write informal letter. आता त्याच लेटर क्वेश्चनच्या रिलेटेड आपण फॉर्मल लेटर काय आहे बघूया. फॉर्मल लेटर जे ऑफिशियल लेटर असतं. राईट अ लेटर टू द सेक्रेटरी ऑफ द क्रिएटिव्ह करिअर गायडन्स. हे क्रिएटिव्ह करिअर गायडन्स जे सेमिनार आहे त्याचे जे सेक्रेटरी आहेत त्यांना तुम्ही पत्र लिहा, आणि पत्र लिहून काय विचारायचं आहे त्यांना. आस्क हिम टू द डिटेल्स अँड ऑल्सो आस्क द टू रिझर्व 1 सीट फॉर यू फॉर द सेमिनार. त्यांना डिटेल्स, तुम्हाला आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे त्या करिअर गायडन्सच्या रिलेटेड, आणि एक सीट तुमच्यासाठी रिझर्व करायला त्यांना सांगायचे आहे. ओके. सो या प्रकारे यू हॅव टू राईट अ लेटर टू द सेक्रेटरी ऑफ दॅट करिअर गायडन्स सेमिनार. ओके. आता आपण फॉर्मल लेटरकडे जाऊया. याच्यामध्ये जो सेंडर्स ॲड्रेस सेम जो आपण इन्फॉर्मल लेटरमध्ये तोच इथे लिहू शकतो या प्रकारे. श्रवण माने जो आपण ॲड्रेस दिलेला आहे. ओके. टू म्हणून ज्याला आपण ॲड्रेस अर्ज लेटर लिहितो त्याचा ॲड्रेस लिहितो. टू द सेक्रेटरी क्रिएटिव्ह करिअर गायडन्स सांगली, जो ॲड्रेस दिला तो इथे लिहिलेला आहे. आता इथेची सुरुवात डिअर सरनी करण्यापेक्षा रिस्पेक्टेड सर इज बेटर मला वाटतं, किंवा डिअर सरही म्हणू शकतो. डिअर सर, आय एम श्रवण माने, स्टुडंट. I have seen your advertisement of creative career guidance in Lokmat Times newspaper. असा उल्लेख करावा लागतो. It is very good topic which you selected for career guidance. What after 10? तुम्ही जो टॉपिक सिलेक्ट केलेला आहे करिअर गायडन्ससाठी, what after 10, 10वी नंतर काय, इट इज व्हेरी गुड टॉपिक असं तिथे आपण मेन्शन करू शकतो. आय एम इंटरेस्टेड टू जॉईन दिस सेमिनार बट आय वॉन्ट टू नो मोर अबाउट फी स्ट्रक्चर. तुम्ही फी अफोर्डेबल सांगितली, पण मला फी नेमकी किती आहे याच्याबद्दल जास्त माहिती हवी आहे. अँड एक्झॅक्ट डेट अँड टाईम ऑफ इट्स स्टार्टअप. हा करिअर गायडन्स सेमिनार एक्झॅक्ट कोणत्या तारखेला
आणि केव्हा सुरुवात होणार आहे त्याचं मला इन्फॉर्मेशन हवी आहे. इज देअर एनी कन्सेशन फॉर द स्टुडंट? बुकिंग केलं तर स्टुडंटसाठी काही कन्सेशन आहे का? ओके, बुक 1 सीट फॉर मी, एक सीट माझ्यासाठी तुम्ही बुक करा प्लीज. डेफिनेटली आय एम गोइंग टू जॉईन युअर सेमिनार, नक्कीच मी तुमचं सेमिनार जॉईन करणार आहे. आय होप यू विल रिप्लाय मी अपेक्षा करतो तुमच्या रिप्लायची. थँकिंग यू, युअर सिन्सिअरली श्रवण माने. सो फॉर्मल लेटर देखील in this way we can write in a simple way. So friends, I hope you might have liked this video. हा व्हिडिओ तुम्हाला एक लेटर रायटिंगचं एक्झाम्पल, फॉर्मल आणि इन्फॉर्मल लेटर सिम्पल इझी वेमध्ये कशा पद्धतीने लिहू शकतो हे तुम्हाला निश्चितच आवडलं असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. विश यू गुड डे, टेक केअर, थँक यू व्हेरी मच.